Hello and welcome to the next session of this plant water relation. Last lecture la apan regions of the root baghitle, char mahatvache regions ahet jala zones manaycha. Sanga kon kon te maturation zone ki jo mulacha tokala asto, samjha he jar root ahe tar ithe maturation zone asto, yala root cap ni cover kelela asto. नवीन पेशी तयार करत असतो याला आपण म्हटलं होतं मॅच्युरेशन झोन किंवा रिजन ऑफ मॅच्युरेशन. नवीन पेशी तयार करते, ग्रोथ तयार होते. त्याच्या पाठीमागे असतो रिजन ऑफ इलॉन्गेशन. इथं पेशीची साईज लांबी वाढते, मुळाची लेंथ वाढते, याला रिजन ऑफ इलॉन्गेशन. त्याच्या पाठीमागचा असतो रिजन ऑफ ॲब्सॉर्प्शन की ज्याच्यामध्ये रूट हेअर्स असतात आणि रूट हेअरच्या साह्याने वॉटर आणि मिनरल ॲब्सॉर्ब होतं. सगळ्यात शेवटचा असतो तो म्हणजे रिजन ऑफ मॅच्युरेशन की ज्याच्यामध्ये मॅच्युअर सेल्स असतात की ज्यांची पेशी विभाजनाची क्षमता संपलेली असते. ओके, सो देअर आर फोर मेजर रिजन्स. मॅच्युरेशन, त्याच्यानंतर खालूनवरती आपण सांगणार आहे मॅच्युरेशन रिजन आहे, इलॉन्गेशन आहे, ॲब्सॉर्प्शन आहे. सॉरी, सुरुवातीचा असतो मेरिस्टेमॅटिक. मॅच्युरेशन वरून खाली सांगितलं तर पहिला मॅच्युरेशन आहे, देन ॲब्सॉर्प्शन, देन इलॉन्गेशन, देन मेरिस्टेमॅटिक. खालूनवरती सांगायचं म्हटलं तर मेरिस्टेमॅटिक, इलॉन्गेशन, ॲब्सॉर्प्शन आणि मॅच्युरेशन असे चार रिजन्स आहेत. आता मला सांगा की रूट हेअरच्या सहाय्याने वॉटर मिनरल ॲब्सॉर्ब करून घेतले जातात तर हे रूट हेअर्स नक्की कोणत्या रिजनमध्ये असतात? इन व्हिच रिजन कंटेन्स दी रूट हेअर्स, वेदर इट मीन्स वी प्रेझेंट इन मेरिस्टेमॅटिक, इलॉन्गेशन रिजन, ॲब्सॉर्प्शन ऑर मॅच्युरेशन. ओके, राईट, सो इट दे आर प्रेझेंट इन ॲब्सॉर्प्शन रिजन. आता आपल्याला ह्या ॲब्सॉर्प्शनमध्ये जे रूट हेअर आहे ते रूट हेअरचं आपल्याला स्ट्रक्चर बघायचं आहे. थोडंसं डिटेल मुळाच्या आतीलच पार्ट आपण डिटेल बघणार आहे. म्हणजे मुळाचं हे सगळ्यात बाहेरचं आवरण असतं, रूटचं सगळ्यात बाहेरचं आवरण आहे. या ठिकाणी आपण या सेल्स दाखवतोय. याच्या बाहेरच्या बाजूला सेलवॉल असते, इपिब्लेमाच्या बाहेरच्या बाजूला सेलवॉल असते. हे वेगवेगळ्या सेल्स आहेत, इपिडर्मल सेल्स किंवा इपिब्लेमा सेल्स. ओके, आता सम ऑफ दी, याचं नाव आहे, याला म्हणायचं आउटर साईडला आहे, याला इपिब्लेमा किंवा इपिडर्मिस म्हटलं जातं. कॉल्ड एज इपिब्लेमा और इपिडर्मिस. मुळाचा सगळ्यात बाहेरचा लेअर असतो, हा बाहेरचा थर दाखवलेला आहे आपण, रूटचा एकदम आउटर लेअर दाखवलेला आहे, याला म्हणायचं इपिब्लेमा किंवा काय म्हणायचं इपिडर्मिस. सेलला म्हटलं जातं इपिथेलियल सेल, ह्या पेशींचं नाव आहे इपिथेलियल सेल, इपिथेलियल सेल, रूट इपिथेलियल सेल. आता ह्या रूट इपिथेलियल सेल्समध्ये जनरली आपल्याला माहीत आहे त्याचा सायटोप्लाझम असतो, लार्ज वॅक्युल्स असतात, न्यूक्लियस असतं. सो हॅविंग दी सायटोप्लाझम, सेंट्रल लार्ज वॅक्युल असते, वॅक्युल आहे सेंटरची, हे न्यूक्लियस आहे साईडला दाखवतो, पेरी साईडवाईज न्यूक्लियस आहे. त्याच्यानंतर याच्या आतील साईडला लार्ज नंबरच्या सेल्स असतात ज्याला आपण क्वार्टिकल सेल्स म्हणतो. ह्या सगळ्या क्वार्टिकल सेल्स असतात, आतील साईड दाखवतोय आपण.
पॅरेनकायमॅटस सेल्स असतात, थिन वॉल्ड असतात, कॉर्टिकल सेल्स म्हणायचं याला, कॉर्टेक्स रिजन म्हटलं जातं. या कॉर्टेक्स रिजनच्या आतील साईडला या थिन वॉल्ड सेल्स असतात, सायटोप्लाझम आहे. प्रत्येक पेशीचं केंद्रक पण असतं, वॅक्युल्स असतात, थिन वॉल्ड सेल्स असतात. हा जो रिजन असतो या रिजनला म्हटलं जातं कॉर्टेक्स. इथून इथंपर्यंतचा रिजन आहे याला म्हणायचं कॉर्टेक्स. या ज्या पेशी असतात त्या कॉर्टिकल सेल्स म्हणायचं, कॉर्टिकल सेल्स. पॅरेनकायमाने तयार झालेले असतात. पॅरेनकायमा म्हणजेच थिन वॉल्ड सेल्स असतात. यांच्या आतील बाजूला एंडोडर्मिस असतो. हा आतील साईडचा लेअर आहे, याला एंडोडर्मिस म्हणतो आपण. सो दिस इज द एंडोडर्मिस. कॉल्ड एज एंडोडर्मिस. आतील साईडला एंडोडर्मिस. कॅस्पेरियन ट्रिप्स असतात आणि याच्या इनसाईडला वॅस्क्युलर बंडल असतो. हा वॅस्क्युलर बंडल इनसाईडला आहे. मग याच्यामध्ये एका साईडला झायलेमच्या सेल्स असतात आणि दुसऱ्या बाजूला फ्लोएम असतात. सो दिस इज द झायलेम, फ्लोएम. पाणी वाहून नेण्याचं काम कोण करतं? झायलेम. कंडक्शन ऑफ वॉटर आणि कंडक्शन ऑफ फूड असतं ते फ्लोएम. सो याचं फंक्शन आहे कंडक्शन ऑफ फूड, याचं फंक्शन आहे कंडक्शन ऑफ वॉटर. ह्या दोघांना एकत्रित म्हटलं जातं व्ही बी, वॅस्क्युलर बंडल. काय म्हणायचं? वॅस्क्युलर बंडल हा मुळाच्या आतील साईडला असतो. ओके, मग यांनी पाणी जे घेतलं जातं ते पाणी इकडं आतपर्यंत पोहोचवलं जातं. हा जो आहे हा वॅस्क्युलर बंडलचा पार्ट आहे. काही वेळा याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज शेप असतात, डिफरंट कॉम्प्लेक्स टिश्यू म्हणतो आपण झायलेम अँड फ्लोएम, वॅस्क्युलर बंडल. आता हे झालं बाहेरून आत मुळाचं स्ट्रक्चर सेंटरपर्यंत. म्हणजे हे जर आपल्याकडं रूट असेल तर आत्ता आपण एवढाच पार्ट बघतो आहे. आता याच्यातला रूट हेअरचा पण पार्ट आपल्याला बघायचा आहे. इथून इथंपर्यंतचाच पार्ट आपण बघितला. हा रूट हेअर आपल्याला दाखवायचा आहे, रिजन ऑफ ॲब्सॉर्प्शन. हे जे इपिथेलियल सेल असते, इपिब्लेमा सेल्स म्हटलं जातं, याच्या काही पेशीपासून बाहेरच्या बाजूला एक आउटग्रोथ तयार होते. ही सेलचं आतील आवरण आहे. याच्या बाहेरचं आवरण असतं ही सेल वॉल असते. बाहेरचं आवरण आहे ती सेल वॉल आहे, आतील आवरण असतं ते सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हटलं जातं. ओके, म्हणजे तुम्हाला कळलेलं हे आउटर लेअर आहे याला म्हणायचं सेल वॉल. त्याच्या आतील आवरण आहे याला म्हणायचं सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन. सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन. ओके, आता याचं एक वैशिष्ट्य असतं की याच्या सेंटरला एक लार्ज व्हॅक्युल असते. या पेशीच्या सेंटरला हे लार्ज व्हॅक्युल आहे, रिक्ती का म्हणतो, ही लार्ज व्हॅक्युल असते सेंटरला. सो दिस इज दी व्हॅक्युल, व्हॅक्युल. सो लार्ज अँड सेंट्रल व्हॅक्युल असते.
आता या वॅक्युलच्या सभोवताली हे केंद्रक आहे, हा उरलेला सायटोप्लाझम असतो, थिन सायटोप्लाझम असतो, पूर्ण पेरिफेरी रिजनला असतो, प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या आतील साईडला असतो. सो दिस इज द सायटोप्लाझम, सायटोप्लाझम. बघा वॅक्युलच्या ही सेंटरची वॅक्युल आहे, लार्ज वॅक्युल असते आणि त्याच्या सभोवताली एक थिन अशा पद्धतीचा सायटोप्लाझम पसरलेला असतो. हा इथं जो डार्क स्पॉट दाखवलेला आहे याला म्हणायचं न्यूक्लियस, एका साईडला असतं, याला आपण म्हणतो न्यूक्लियस. काय म्हणायचं? न्यूक्लियस. स्ट्रक्चर कळालेलं आहे. या सायटोप्लाझममध्ये काही ठिकाणी अशा लार्ज मायटोकॉन्ड्रिया असतात, गॉल्गी बॉडीज असतील, क्लोरोप्लास्ट असतात, सगळी वैशिष्ट्ये इथं असतात. म्हणजे पेशीच्या प्लाझममधली जी वैशिष्ट्ये असतात ती सगळी वैशिष्ट्ये असतात, ज्याला आपण इथं म्हणूया मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया एनर्जी लागते, एनर्जी पॉवर हाऊस ऑफ सेल म्हटलं होतं मायटोकॉन्ड्रियाला. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ रूट हेअर, स्ट्रक्चर ऑफ रूट हेअर. हा रिजन ऑफ रूट आहे इनसाईडचा, हा स्ट्रक्चर ऑफ रूट हेअर आहे. हे रूट हेअरचं स्ट्रक्चर आपण दाखवलेलं आहे. आता हे रूट हेअर का असतं त्याची वैशिष्ट्य पण बघूया आपण. याची वैशिष्ट्य आहेत ही इपिडर्मसपासून, इपिथेलियल सेलपासून तयार झालेली आउटग्रोथ आहे. सो इपिडर्मल आउटग्रोथ, इपिडर्मल आउटग्रोथ आहे. ओके, ही अनब्रँचड असते, याला ब्रँच नसते. सो अनब्रँचड असते, अनब्रँचड, एकाच पेशीने तयार झालेली असते. सो युनिसेल्युलर, युनिसेल्युलर, मेड अप ऑफ सिंगल सेल, इज अ युनिसेल्युलर. डेलिकेटेड असते, नाजूक असते, आणि याचं फॉर्मेशन होतं, पुन्हा ते डाईज होतात, नव्याने तयार होतात, रिप्लेसमेंट होते. सो फास्टली रिप्लेस्ड, रिप्लेस्ड फास्टली, म्हणजे फास्ट रिप्लेस होतात, नव्याने तयार होतात, पुन्हा ते थोडे मॅच्युअर झाले की पुन्हा गळून पडतात. सो शॉर्ट लिव्ड असतात, इफिमेरियल म्हटलं जातं, शॉर्ट लिव्ड, थोड्याच कालावधीसाठी असतात, शॉर्ट लिव्ड, जे लगेच नष्ट होतात, पुन्हा तयार होतात, त्याला इफिमेरियल म्हणायचं. काय म्हणायचं? इपिमेरियल. शॉर्ट लिव्ड असतात, त्यांना म्हणायचं इपिमेरियल, शॉर्ट लिव्ड. सो इपिडर्मल आउटग्रोथ आहे, अनब्रँचड आहे, त्याच्यानंतर डेलिकेटेड आहे, शॉर्ट लिव्ड आहेत, इपिमेरियल असतात. आणि याची जी सेलवॉल असते, ही सेलवॉल दोन लेअरनी तयार झालेली असते, आउटर आणि इनर. याच्यात पेक्टिन आणि सेल्युलोज ही दोन केमिकल असतात, पेक्टिन आणि सेल्युलोज. सेलवॉल तयार झालेली असते, त्याच्या आतील बाजूचं मेम्ब्रेन असतं, बाहेरची आहे ती सेलवॉल आहे, ज्यात पेक्टिन सेल्युलोज आहे, आतील आहे आवरण, याला म्हणायचं सेल मेम्ब्रेन. त्या सेल मेम्ब्रेनच्या आत असतो तो प्रोटोप्लास्ट, म्हणजे सायटोप्लाझम. त्या सायटोप्लाझम हा पेरिफेरी रिजनला असतो, कारण सेंटरला कोण असते? लार्ज वॅक्युल असते. सायटोप्लाझममध्ये पेशीचे अंगक असतात, त्याचबरोबर मायटोकॉन्ड्रिया पण असतात. न्यूक्लियस एका साईडला असतं, थिन सायटोप्लाझमचा लेअर असतो. सो आउटर इपिडर्मियल आउटग्रोथ आहे, अनब्रँचड आहे, युनिसेल्युलर आहे, डेलिकेटेड आहे, शॉर्ट लिव्ड आहे, इपिमेरियल म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये
पाणी शोषण्याची क्षमता असते, बाहेरून वॉटर अँड मिनरल्स हे आत शोषून घेतलं जातं. सो वॉटर अँड मिनरल्स बाय एंडोऑस्मॉसिस होतं. एंडोऑस्मॉसिसच्या सहाय्याने डीपीडी तयार होतो आणि मग हे जमिनीतून वॉटर मिनरल शोषतात. त्यांनी शोषलेलं पाणी हे आतील कॉर्टेक्स रिजनकडे येतं आणि ह्या कॉर्टिकल सेलमधून हळूहळू ते पाणी एंडोडर्मिसकडे येतं. हा जो दाखवलेला लेअर आहे याला म्हणायचं एंडोडर्मिस. हा इनर लेअर असतो, हा एंडोडर्मिसचा आहे. कॅस्पॅरियन ट्रिप्स पण असतात याच्यामध्ये, डॉट्स असतात. काही ठिकाणी परमिएबल इम्परमिएबल असतं आणि इथून ते पुन्हा व्हीबीकडे येतं, वॅस्क्युलर बंडलकडे येतं आणि वॅस्क्युलर बंडलच्या झायलेममधून ते पाणी त्या खोडाच्या वरच्या भागाकडे पाठवलं जातं. सो कंडक्शन ऑफ वॉटर इज द मेन फंक्शन ऑफ झायलेम. पण ते कुठं, इथं आलेलं पाहिजे. पाणी आत शोषून घेण्याचं काम कोणाचं असतं, रूट हेअरचं असतं. कोणाचं असतं, रूट हेअरचं. हे आपण बोर्डवरती रूट हेअरचं एक स्ट्रक्चर बघितलेलं आहे, डायग्रॅम बघितलेले आहे. हे डायग्रॅम कॉर्टिकल सेल्स असतील, वॉटरची मुवमेंट कशी होते हेही आपल्याला पाहायचं आहे. सध्या तरी याच्यात डायग्रॅम काढून घ्या. आता याच्यामध्ये ह्या रूट हेअरनी जे पाण्यात शोषलेलं आहे, वॉटर आत शोषलेलं आहे, हे वॉटर ह्या इपिडर्मल सेलमधून कॉर्टेक्समध्ये येतं, कॉर्टिकल सेल्समध्ये. या सेलमध्ये येतं, सेलमधून या सेलमध्ये, या सेलमध्ये सेल टू सेल मुवमेंट होते आणि झायलेमपर्यंत पोहोचतं. म्हणजे हा जो रूट आहे सेलमधून ट्रान्सफर होण्याचा पाण्याचा जो रूट आहे याला म्हणायचं सिम्प्लास्ट. सो रूट ऑफ वॉटर ट्रान्सफर थ्रू इज कॉल्ड ॲज सिम्प्लास्ट. याला म्हणायचं सिम्प्लास्ट, सिम्प्लास्ट. सो मुवमेंट ऑफ वॉटर फ्रॉम सेल टू सेल, सेल टू सेल मुवमेंट असते याला म्हणायचं सिम्प्लास्ट. ॲक्च्युली ह्या दोन पेशींच्या मध्ये एक असं पद्धतीचं कनेक्शन असतं ज्याला प्लाझ्मोडेस्माटा म्हणतो आणि या प्लाझ्मोडेस्माटामधून पाणी पुढं पाठवलं जातं. फायनली ते झायलेममध्ये येतं आणि झायलेमकडून वरती जातं. याला म्हणायचं सिम्प्लास्ट. हा ट्रान्सपोर्ट ऑफ आहे, पहिला रूट आहे. सेलच्या सेंटरमधून सायटोप्लाझममधून ते पाणी पुढं पाठवलं जातं, ज्याला म्हटलं जातं सिम्प्लास्ट. सेल टू सेल ट्रान्समिशन असतं सिम्प्लास्ट. दुसरा एक रूट असतो, आलेलं पाणी असतं. हे आलेलं पाणी सेलमधून न जाता सेलवॉलमधून जातं, सेल वॉल किंवा इंटर सेल्युलर स्पेसमधून जातं. पेशीच्या आत नाही, सेल वॉल किंवा इंटर सेल्युलर स्पेसमध्ये जातं आणि पुन्हा झायलेमकडे जातं. काय सांगितलं बघा, वॉटर मूव्स थ्रू दी सेल वॉल, किंवा दोन पेशीच्या मध्ये गॅप असतो, इंटर सेल्युलर स्पेस, पुन्हा सेल वॉल, इंटर सेल्युलर स्पेस. अशा पद्धतीनं पाणी हे फायनली हेअर्समधून येतं कॉर्टेक्समध्ये, कॉर्टेक्समधून येतं कॉर्टिकल सेल्समधून येतात तर एंडोडर्मिसमध्ये येतं आणि एंडोडर्मिसमधून पुन्हा आत पाठवलं जातं झायलेमकडं. हा जो रूट दाखवलेला आहे, म्हणजेच सेल टू सेल हा जो रूट दाखवलेला आहे आपण, याला म्हणायचं एपोब्लास्ट. एपोब्लास्ट सिम्प्लास्ट आणि एपोब्लास्ट. सो मुवमेंट ऑफ वॉटर थ्रू सेल वॉल अँड इंटर सेल्युलर स्पेस याला म्हणायचं एपोप्लास्ट. आणि इथं मुवमेंट ऑफ वॉटर थ्रू सेल टू सेल मुवमेंट असते याला म्हणायचं सिम्प्लास्ट.
अशा पद्धतीचे दोन रूट्स असतात की ज्याच्या सहाय्याने जमिनीतलं पाणी मिनरल्स रूट हेअरमध्ये येतं, तिथून ते क्वार्टेक्स रिजनमध्ये येतं, मग सेलमधून फक्त ट्रान्सफर झालं तर सिम्प्लास्ट म्हणायचं, सेलच्या बाहेरून जात असेल तर याला म्हणायचं हायपोप्लास्ट, नंतर एंडोडर्मिसकडे येतं, नंतर झायलेमकडे येतं आणि झायलेमकडून खोडाच्या वरती ट्रान्सफर केलं जातं. सो दिस इज दी मुवमेंट ऑफ वॉटर, ट्रान्सपोर्ट ऑफ वॉटर इनसाइड दी रूट फ्रॉम रूट हेअर.